नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महा टर्निंग पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या व त्या काठावरील शहरे याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा। आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। तर चला बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या व काठावरील शहरे। तर बघा मित्रांनो, पहिली नदी दिलेली आहे आपल्याला पांझरा। पांझरा या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? धुळे। धुळे हे शहर पांझरा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, तापी नदी आहे। कोणती? तापी। तापी या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? भुसावळ। भुसावळ हे शहर तापी या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, मोरणा नदी आहे। कोणती? मोरणा। मोरणा या नदीकाठी अकोला हे शहर वसले आहे। कोणते? अकोला हे शहर मोरणा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, इरई नदी आहे। कोणती? इरई। इरई या नदीकाठी चंद्रपूर हे शहर वसले आहे। कोणते? चंद्रपूर हे शहर इरई नदीकाठी वसले आहे। तसेच बघा मित्रांनो, कयाधू। कयाधू या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? कयाधू नदीकाठी हिंगोली हे शहर वसले आहे। कोणते? हिंगोली हे शहर कयाधू या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, इंद्रायणी नदी आहे। कोणती? इंद्रायणी। इंद्रायणी या नदीकाठी देहू, आळंदी हे दोन शहर वसले आहे। कोणते? इंद्रायणी या नदीकाठी देहू व आळंदी हे दोन शहर वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, मुळा मुठा। कोणती आहे मित्रांनो? मुळा मुठा या नदीकाठी पुणे हे शहर वसले आहे। कोणते? पुणे हे शहर मुळा व मुठा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, प्रवरा। प्रवरा या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? संगमनेर, नेवासे हे दोन शहर प्रवरा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, पंचगंगा नदी आहे। कोणती? पंचगंगा या नदीकाठी कोल्हापूर हे शहर वसले आहे। कोणती मित्रांनो? कोल्हापूर हे शहर पंचगंगा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, धाम नदी आहे। कोणती? धाम। धाम या नदीकाठी पवनार हे शहर वसले आहे। तर हे शहर कोणत्या राज्यामध्ये येते मित्रांनो? वर्धा। वर्धा या राज्यामध्ये मित्रांनो पवनार हे शहर आहे। तर हे धाम या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, सीना। सीना या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? अहमदनगर। अहमदनगर हे शहर सीना या नदीकाठी वसले आहे। तसेच मित्रांनो, नाग। नाग या नदीकाठी मित्रांनो बघा, नाग या नदीकाठी नागपूर हे शहर वसले आहे। कोणते? नागपूर हे शहर नाग या नदीकाठी वसले आहे। तसेच बघा मित्रांनो, बिंदुसरा। बिंदुसरा या नदीकाठी बीड हे शहर वसले आहे। कोणते? बीड हे शहर बिंदुसरा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर आहे सिंदपना नदी। कोणती? सिंदपना या नदीकाठी माजलगाव। माजलगाव हे शहर सिंदपना या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर आहे करा। करा नदी। करा नदीकाठी मित्रांनो जेजुरी व बारामती हे दोन शहर वसले आहे। कोणते? जेजुरी व बारामती हे दोन शहर करा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर नदी आहे मित्रांनो भीमा। भीमा या नदीकाठी मित्रांनो पंढरपूर व राजगुरुनगर हे दोन शहर भीमा या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, कुंडलिका नदी आहे। कोणती? कुंडलिका या नदीकाठी रोहा हे शहर वसले आहे। कोणती? रोहा हे शहर कुंडलिका या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर आहे मित्रांनो, मीना नदी। कोणती? मीना या नदीकाठी नारायणगाव। नारायणगाव हे शहर वसले आहे। मीना या नदीकाठी नारायणगाव हे शहर वसले आहे। तसेच बघा मित्रांनो, गोदावरी। गोदावरी या नदीकाठी मित्रांनो भरपूर शहर वसले आहे। तर बघा मित्रांनो, गोदावरी नदीकाठ सर्वाधिक शहर वसले आहे। तर तसेच मित्रांनो, गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी तसेच भारतातील दुसऱ्या नंबरची नदी आहे। तसेच मित्रांनो, महाराष्ट्रात याची लांबी आहे मित्रांनो किती? 668 किलोमीटर इतकी लांबी महाराष्ट्रामध्ये आहे। तर बघा मित्रांनो, या नदीकाठी कोणकोणते शहर वसले आहे? नाशिक, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड, पुणतांबा असे मित्रांनो 6 गावं या नदीकाठी 6 शहरे या गोदावरी नदीकाठी वसले आहे। कोणकोणते? नाशिक, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड, पुणतांबा अशा प्रकारचे शहर मित्रांनो गोदावरी या नदीकाठी वसले आहे। त्यानंतर नदी आहे मित्रांनो कोणती? कृष्णा। कृष्णा या नदीकाठी मित्रांनो सांगली, मिरज, कराड, वाई, औदुंबर, नरसोबाची वाडी असे शहर मित्रांनो कृष्णा या नदीकाठी वसले आहे। तर बघा मित्रांनो, सांगली, मिरज, कराड, वाई, औदुंबर, नरसोबाची वाडी अशा प्रकारचे शहर मित्रांनो कृष्णा या नदीकाठी वसले आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नद्या व त्या काठावरील महत्त्वाची शहरे याबद्दल संपूर्ण माहिती बघितलेली आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा।
आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.